पिक्चरमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आता देवगडला आणि माझ्या हातात आहे देवगडचा हापूस. आता मी तुमच्या समोर खाऊन याची टेस्ट बघणार आहे. years later. एकदम गोड भारी आहे. 2023 मधला पहिला देवगडचा हापूस आंबा खातोय. माल येऊन गेलो हा अजूनपर्यंत खाताचा. मस्त जोक मारा रे या हस रे हलकट हस. एकदम रसाळ. माझ्या समोर आता कैरी हा कैरी आहे. कैरी अजून ह्याला मस्तपैकी काढायचा. इकडे घे ना. काढायचा मस्त बारीक करायचा मस्त घेते जेवढे एवढे आणि मीठ मसाला टाकून हा एकदम हा परत तोंडात पाणी पण नाही सुटला. आणि चाट मसाला टाकायचा त्याच्यामध्ये. एक नंबर एकदम. मिक्स फ्रूट हा चाट मसाला टाकू. तोपर्यंत मी खातो. नंतरला आपण भेटू.